मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं सर्वात आधी स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल संगम पवार या कुटुंबामध्ये। आज आपण आलो आहे, तुम्ही थंबनेलला कदाचित पाहिलं असेल, स्टार्टिंग पण तुम्हाला कळलं असेल, कॅपिकॉन म्हणून एक कंपनीचं मशीन आहे जिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं आहे कल्पेश इंडस्ट्रीमध्ये आसनगावला। आपण तिथे आलो आहे, तुम्ही प्रिमायसेस बघू शकता, खूप मोठं असं आवार आहे, सिक्युरिटी आहे तिथे आणि हे प्रोडक्ट्स आहेत आतमध्ये, त्यांचा कारखाना आहे। आज शूट आपण घेऊ शकत नाही म्हणून आपण घेणार नाही आहोत, पण तरी जितकं काही दाखवता येईल तेवढं आपण बघूया। व्हिडिओ कंटिन्यू राहा। मित्रांनो, आपण आता आलोय, तुम्हाला जसं दाखवलं सुरुवातीला मी कॅपिकॉन कंपनीमध्ये पंप घ्यायला। तर आता हे रमेश दादा आहेत, रमेश दादा पवार, नमस्कार दादा। हे आपलं पंप आपण सर्वांसाठी कसे पंप आणि किती मॉडेल्स येतात काय साधारण सांगू शकता का आपल्या व्ह्युअर्सना? आपल्याकडे कॅपिकॉनचा KP20 आहे, 30 आहे, 40 आहे, 50 आणि 60 आहे आणि यांच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक मॉडेलमध्ये X मॉडेल भेटणार। त्यात तुम्हाला एक कॉम्बो पॅक येतो, त्याच्यावर तुम्हाला फोम मॉडेल येते, त्यानंतर तुम्हाला गन अडॅप्टर येतो, बरं, अँड डिस्प्ले नोझल येतात। ओके, याच्याने तुम्ही पाहिजे तसं फ्लो वेगवेगळा करू शकता। चालेल, आता तुम्ही मला फक्त सगळ्याचं डेमो नंतर द्या, आता लगेच आपण पुढे दाखवूया आपल्या व्ह्युअर्सना। चलो पुढे डेमो बघूया। तुमचं काम पूर्ण झालं ना, स्विच ऑफ करायचं, गननी एअर काढून टाकायचं, तुम्हाला लोड येणार नाही, तसं पॅक तुझं ओपन पण नाही होणार एअर निघाल्याशिवाय। त्यात फिल्टर असतो, हा ग्लास फिल्टर आहे, कचरा जाऊ नाही, आतला फिल्टर काढून आपण साफ करू शकतो। ओके, हे आहे त्याला प्रॉपरली तुम्हाला जोरात प्रेस करायचं, इथून एक वॉकिंग येईल, आवाज येईल, हा आवाज येणं गरजेचं आहे। ओके, हे झाल्यानंतर थोडीशी मशीन ऑन करा, फर्स्ट टाइम ते तुमचं एअर निघून पाण्याचं, तशी गरज नसते। पाणी गेल्यानंतर हा पाईप, म्हणजे एवढी आवश्यकता नसते पाणी काढायची, पण कधी कधी मशीन एअर पकडते ना, पाणी येत नाही बाहेर। हे लॉक बघून याला प्रेस करून टाकतो, हा लॉक आहे आणि काढण्यासाठी तसंच बसणार, आता निघून पाडणार बाहेर। ते तुम्हाला गाडीच्या खाली किंवा ह्या रोड समजा असा काढलाय ना, त्याला असा आवरच्या साईडला मारतो ना, हात जात नाही, तुम्हाला फोन पण लावून दाखवतो। तेवढं फोम जर टाकला तर अर्ध पाणी टाकायचं। पातळ पाहिजे की जाड पाहिजे, हे नंतर तुमच्या डिग्री स्प्रे होतं। मशीन तुमचं सगळं वर्किंग झालं तर ऑफ करा आणि एअर काढून टाका। हे काढल्यानंतर हे पाईप तुमचे ओपन होतं, याचा कुठलाच पाईप ओपन नाही होणार, एक तुटेल, इकडनं तरी तुटेल ना, तिकडनं तिकडलं, आणि वॉटर जर इथून लिकेज होत असेल बाय चान्स, हे इथले रिंग जातात, हे रिंग टाकून घ्यायची, बाहेर मिळतं आपल्याकडे म्हणतो, बाहेर नाही, इथे ओरिंग्स आहेत त्या। ओके, ऑइलचं हे लक्षात ठेवा,
हे काढताना हे प्रेस करायचं आणि हे लॉक शिवाय ते बसणार नाही. असं वाटेल बसलंय पण ते होणार नाही, बाहेर निघून पडलं. बसवता नाही तर काय नाही. फुल वगैरे आहे नाही काय लॉक ही बाजू वरच्या साईड हे बघा खाचे दिलेलं अच्छे दिलेली आहे. त्याला press करायचं. हां, सगळं ठीक. त्याने आता आपल्याला डेमो दिला. त्यानंतर आपण त्यांचं जिथे पॅकेजिंग होतं तिथे आलेलो आहे, तर ते पूर्णपणे माहिती देत होते आपल्याला. आपण मशीन घेत होतो, त्या मशीन संदर्भात माहिती ते संपूर्ण देत होते. तर त्यांनी बसून आपल्याला पूर्ण माहिती दिली. त्यांचे सहकारी पण तिथे आहेत जे मशीन्स पॅकिंग करत आहेत. मशीन संदर्भातली थोडक्यात त्यांनी पूर्ण फिटिंग कशी काय सगळी माहिती दिली. आणि आपण ही मशीन घेतलेली आहे आता. हे त्यांचं पूर्ण आतमध्ये राईट साईडला पूर्ण गोडाऊनच आहे आणि हे सगळं पॅकिंग करत होते. ते थोडं रेस्ट्रिक्शन आहे त्यांच्या इथे, व्हिडिओ करू शकत नाही म्हणून. आता हे आपल्याला सगळं अटॅचमेंट काय काय आहे ते दाखवत आहेत. ज्या मशीनचं आपण बघा, ह्या मशीनचं आपण डेमो घेतलं होतं, त्याच्यासोबत येणारे सर्व अटॅचमेंट त्यांनी दाखवले. म्हणजे कुठले कुठले जॉईंट्स कुठे कुठे आणि कुठलं फिल्टर किंवा काही नोझर्स या सगळ्याबद्दलची त्यांनी आपल्याला माहिती दिली. त्या पवार साहेबांनी आपल्याला पूर्णपणे डिटेलिंग मध्ये सगळं डिटेल्समध्ये कळवलं की काय काय नोझर, कुठले नोझर कधी वापरले जातात किंवा काय. ही त्यांची तिथली डेमोची मशीन आहे, पण आपण आपल्या मशीनवरच डेमो घेतला. तुम्हाला जी दिसते राईट साईडला जे आपण घेणार आहोत तेच. आणि त्याचे पॅकिंग्स ते बघा, त्यांनी दाखवलं कसं फिटिंग करायचं आहे, कसं फिल्टर्स आहेत, काय सर्व गोष्टींची आपल्याला पूर्णपणे म्हणजे आपल्या मराठीत आपण बोलतो इत्थंभूत माहिती दिली. म्हणजे टोटल माहिती त्यांनी आपल्याला पुरवलेली आहे. फिल्टर कसं रिमूव्ह करायचं, ते कसं पूर्णपणे टोटल ओपन करायचं आणि क्लीनअप करायचं ह्याची माहिती त्यांनी पूर्ण आपल्याला दिली. बघा दाखवतात ते कसं काढायचं, कसं साफ करायचं पूर्ण. आम्ही सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकून घेतल्या, कारण 50 वेळा आपण लांब जात नाही आणि टेक्निकलचं नॉलेज थोडं आपल्याला हवं. त्यानंतर त्यांनी पूर्ण मशीनमध्ये जे येणारं साईड फिल्टर आहे त्याच्याबद्दल क्लिनिंग दाखवलं आणि मशीन कसं ओपन करायचं आणि त्याचं ऑइल कसं चेंज करायचं. 50 ml ऑइल तर कोणाला दाखवत नाहीत, पण आपल्याला ते दाखवणार आहेत. चला तुम्ही सुद्धा बघून घ्या मशीन कसं ओपन करायचं आणि त्याला ऑइल कसं रिफिल करायचं. मध्ये प्लास्टिक आहे काही जास्त नव्हतं नाही, ते खोला आणि वरती 3 mm बोट आहे, त्याला रिमूव्ह करा. आणि यात 50 ml ऑइल लागतो 20-40. जुनं झालेलं ते काढून मित्रांनो ऑइल बदली करायला लागतं. तर ते कसं ते आपल्याला दाखवता येत होतं. पवार तर शेवटी आपले पवारच आहेत, त्यामुळे ते दाखवत आहेत पटकन. पवारांच्या चॅनलवर पवारच दिसत आहेत. रायगडचे हे असं असतं. हे पहिलं ऑइल काढून घ्यायचं. अच्छा, म्हणजे ड्रेन पण तिथूनच आहे आणि रिफिल पण तिथूनच आहे. ओके फाईन. 50 ml ऑइल टाकतात. ओके. आपण कंपनीचे मालक आहेत, त्यांना जरा भेटूया, त्यांच्याशी जरा गप्पा मारू. मित्रांनो आलोय आपण आता. तुम्हाला जसं मी सांगितलं कल्पेश इंडस्ट्रीजमध्ये तुम्ही एंट्रीला बघितलं तर त्याचे सर्व ओनर कल्पेश भोईर साहेब. भोईर साहेब नमस्कार, आपल्या चॅनलला स्वागत आहे तुमचं. तर आपण आता मशीन घेतली तुमच्या इथनं, खूप छान एक्सपिरियन्स होता आणि तुमच्या लोकांनी पण सगळ्या स्टाफनी सर्व्हिस छान दिली आम्हाला. आणि तुम्ही सांगण्याआधी चहा कॉफी सगळं आम्हाला मिळालंय. म्हणजे तुम्ही सर्व्हिस खूप छान देता. इन शॉर्ट बघा तेवढंच सांगायचंय. आणि येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांना अशी सर्व्हिस मिळत असेल याची मला खात्री आहे. तर आपण आपल्या इथे सर्व मुक्त पंप्स मध्ये डील करतो का मशीन्स मध्ये? या आपण याच्यामध्ये पॉवर टूल्स सेक्टरमध्ये व्हॅक्यूम क्लीनर, प्रेशर वॉशर, टायर इन्फ्लेटर, म्हणजे पॉवर टूल्समध्ये ऑलमोस्ट आपल्याकडे 10 ते 15 प्रोडक्ट्स आहेत. याच्यामध्ये डील्स करतो. हे प्रोडक्ट आपण डोमेस्टिक लेवलला अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा आपले लोकल डीलर्स त्यांना देतो. आणि बरंचसं आपला 80% मटेरियल हा एक्सपोर्ट होतो. ऑस्ट्रेलिया, कॅनडा, साऊथ आफ्रिकन कंट्री इकडे जास्त.
क्या बात आहे. पण अभिमान आहे आम्हाला की आपला मराठी उद्योजक हा एवढ्या मोठ्या लेवलला काम करतोय. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा आणि पुन्हा नक्कीच भेटत राहू. धन्यवाद. थँक्यू. मित्रांनो, पंपबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल याची मला खात्री आहे आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि अधिक माहिती हवी असेल तर व्हॉट्सअप नंबर मित्रांनो समोर डिस्प्ले होते, त्याच्यावर तुम्ही माहिती विचारू शकता. पंप आणि काय हवं असेल तर. भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय. काळजी घ्या मित्रांनो.